एके वटेन कांय वाठारांत पिवपाच्या उदका खातीर लोकांक वळवळे काडचे पडटा, मात दिवचलचे भर मेन रस्त्यार उदक व्हांवून वतानाय दिश्टी पडटा. 15 दीस जाले तरी पायपलायनीची दुरुस्ती करपा कडेन कोणाचेच लक्ष नाशिल्ल्याचेय कळटा. ताका लागून उदकाची नाशाडी चालूच आसा. ह्या बेजबाबदारकेक लागून थळाव्यांनी संबंधीत अधिकाऱ्यांच्या कामा बाबतीत हुस्को उक्तायला. आणि इथे बोर्डे मेन रोडवरती एक पाण्याचं पाईपलाईन जे आहे ते पूर्णपणे 15 दिवस झाले ते वाहत आहे, फुटलं आहे. त्याच्यावरती काही लक्ष दिलेलं नाही आहे आणि पाऊस पडल्यामुळे ते कळतही नाही. तर आता 2-4 दिवस जेव्हा पाऊस बंद झाला आहे तेव्हा कळतं आहे की ते पाणी साठून राहिलं आहे. तिथे खड्डा झाला आहे, त्या खड्ड्यात जे पाणी साठलं आहे त्या पाण्यामुळे काही कळणारही नाही आहे. बाईकवाले येऊन कसे पडू शकतात किंवा काय होऊ शकतं. प्लस पाण्याचा एवढा निचरा होतो आहे की पाणी आपल्याला मिळत नाही आहे, तर ते पाणी तिथे फुकट चाललं आहे. तर PWDवाल्यांनी जे काही काम केलं आहे किंवा काही त्यांना जर समजतं आहे की पाणी वाहतं आहे, तर त्यांनी ते लवकरात लवकर येऊन काम पूर्ण करावं आणि ते जे वाहतं आहे ते पाणी बंद करावं आणि तिथला पाण्याचा साठा विसरला की तिथे कळेल लोकांना की निदान खड्डे आहेत, तर त्या खड्ड्यातून जाण्यापूर्वी साईडने जावं किंवा ॲक्सिडेंट होऊ नये याची काळजी घ्यावी. सो प्लीज लवकरात लवकर ते पाणी बंद करा, काहीतरी त्याची सोय करा. इतना पानी का छींटा पड़ता है, पीने वाला जाता नहीं है, बच्चा के स्कूल का टाइम में पानी का छींटा पड़ता है और कि जो निकलता है मजदूर वही सब दिक्कत पड़ता है। कितने दिन से चालू है? ये हो गया आपका 15 से 20 दिन होगा, 20 दिन हुआ ये। चालू है? हाँ चालू है ना, ऐसा 20 दिन से चालू है पानी का, कोई देखने वाला नहीं है। रिपेयर भी नहीं करते? नहीं, रिपेयर करा था, एक भी सीमेंट डाला था, सीमेंट से उखड़ गया, सीमेंट उखड़ गया, सीमेंट से फिर पानी जगह आने लगा, देखो दूसरा जगह आने लगा पानी, उधर छोड़ के इधर से पानी निकलने लगा। उधर पाइपलाइन में फॉल्ट है? हाँ पाइपलाइन में फॉल्ट है, इधर भी जाता है तो पानी इधर भी कभी ऐसा। तुम इधर रेंटेड रूम पे रहता है? हाँ रहता है। गोमंतक टीव्ही खातीर दिवचलच्यान तुकाराम सावंत.